श्री स्वामी समर्थ. 175 ग्राम. 175 ग्राम. ओके, काय प्राइस बोललात? 60 रुपये. 60 त्यामध्ये रुपये. मसाला वगैरे सगळं आहे. मुलं आवडीने खातात. अरे वा. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटामध्ये ते मिलेट्स जातं. ठीक आहे, थँक्यू. सवय आहे 10. पण इथे पण 110 रुपये. कॉटनमध्ये वॉशेबल आहेत, नॅचरल कलर पासून आहेत त्या. अरे वा. स्टॉलवर पूर्ण कोकणी मेवा मिळेल तुम्हाला. 80 रुपये अर्धा किलो. कोलंबी राईस सुद्धा आहे. ओके. आणि जेवल्याच्या भज्या पण आहेत. अरे वा. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आलो आहोत आज दादरमध्ये. तर दादरमध्ये अस्तित्व आयोजित कोकण जत्रा भरवण्यात आलेली आहे. तर ती कोकण जत्रा आज आपण बघायला आलेलो. तिकडे आपल्याला काय काय बघायला भेटतं बघूया, चला. सो मंडळी बघू शकता, अशी ही अस्तित्व कोकण जत्रा यांची एंट्री आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता इथे अस्तित्व आयोजित कोकण जत्रा असे लिहिलेले आहे. आणि काय काय प्रोग्राम आहे, दशा अवतार, शक्ती तुरा, हापूस आंबा, कोकणातील खाद्य संस्कृती, आपल्या सगळं काय असं काय बघायला भेटणार आहे. आणि इथे कार्यक्रमाची रूपरेषा देखील लिहिलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. सो मंडळी, आपण आता आतमध्ये एंट्री करत आहोत. आणि याची शेवटची तारीख आहे 26 मे. तर तुम्ही 26 मेपर्यंत इथे येऊ शकता आणि या जत्रेचा आस्वाद घेऊ शकता. सो बघू शकता, इकडे एंट्री करताच आपल्याला समोर दिसतो तो असा भव्य असा स्टेज. इथे खुर्च्या लावलेल्या आहेत, प्रोग्राम चालू झालेला आहे. आणि याची डिझाईन बघू शकता, एकदम भारी असं बनवलेलं आहे. फक्त कॉपीराइट आला नाही पाहिजे. सो बघू शकता तुम्ही, एंट्री करताच राईट साईडला असे स्टॉल लावलेले आहेत. सो आपण हे स्टॉल कव्हर कर. विचारताई नमस्कार. तुमच्या स्टॉलला काय काय आम्हाला सांगाल का? जास्त करून लोकांना आवडती आहे, लोक येऊन बघतायत. ओके. आणि आता नागोबामध्ये नथ लावलेल्या जे पेंडंट होती त्या टाईपची पेंडंट आणि कानातली असणार आहे. अरे वा. अशी नथ लावलेली आहे. काय प्राइस याची? ज्याची 350 रुपये. 350 रुपये. पैठणीचं पण आहे. हे पैठणीचं आहे. ओके. मंगळसूत्र. याची प्राइस काय? त्याची 350. अरे वा. आणि पैठणीची माळ हवी असेल तर ही 400 रुपये. असं त्याच्यावर असा मोर आहे. ओके. आणि त्याच्यावरती कानातले असतात. विथ कानातले आहेत का? 400 रुपये. ओके. क्रिस्टलमध्ये हे आता सध्या आवडत असेल वगैरे. अरे वा. याची काय प्राइस आहे? 550. आणि जे बाजूला इथे हे आहे हे 300 रुपये. 300 रुपये. आणि जर याच्यावर वेस्टर्न आउटफिटसाठी म्हणून सुद्धा आपल्याकडे भरपूर आहे. ओके. हे वेगळ्या प्रकारचे मोती आहेत. अशी ही तर वेस्टर्न आउटफिटसाठी पण पुष्कळ आहे. ही याची माळ आहे चष्म्याची. ओके. दोन्ही बाजूला जे आपण चष्म्याला लावतो ते. ती माळ. अरे वा. काय प्राइस याची? लेडीज दोघांनाही. याची 200 रुपये. 200 रुपये. तर वेस्टर्न आउटफिटसाठी असा नेकलेस केलेला आहे. एका बाजूला ही माळ येणार ओके. आणि एका बाजूला चेन. अरे वा. असं. याची काय प्राइस? याची 300. अरे वा. थँक्यू. तुमचं नाव काय? स्मिता परांजपे. ठीक ठीक आहे, थँक्यू मॅडम. मंडळी, नेक्स्ट स्टॉल आपण बघूया. दादा नमस्कार. तुमच्या स्टॉलवर काय काय आम्हाला सांगाल का? रोस्टेड जवस आहे, ऑर्गॅनिक चिया सीड्स आहे, लाडू आहेत, नाचणीचे बॉबे आहेत, प्युअर नाचणीचे. ओके. कसे आहे ते? हे 100ला 3 आहेत. तळता 100ला 3. ओके. आणि हे काय आहे? हे झाडू आहे 10 फुटापर्यंत. ओके. ही अशी ते ताई बघा दाखवते त्याची झाडू आहे का? ओके. कशी आहे ही? हे 200 आहे, 200 रुपयाला. अरे वा. मित्रांनो, हाईट पण तुम्ही बघू शकता. हाईट पण बघा किती आहे. फोल्डेबल आहे का? ओके मंडळी, बघू शकता फोल्डेबल आहे. किती रुपये बोलला तुम्ही? 200 रुपयाला आहे. 200 रुपयाला. आणि हे काय आहे? हे चिया सीड्स ऑर्गॅनिक हीट, डायबिटीज, हेअरफॉल, डॉक्टर्स कमी होतात. ओके. ओके. काय प्राईस आहे याची? हे 100 रुपयाला आहे. ओके. आणि याची प्राईस? आणि हे ओमेगा 3 फ्लॅक्सीड आहे, रोस्टेड जवस. ओके. काय प्राईस आहे? हे 100 रुपयाचं आहे. सगळं सेम आहे का? नाही, हे 500 ग्राम 200ला आहे. ओके. 200 ग्राम 100 रुपयाला आहे. ओके. ठीक आहे, धन्यवाद. सो मंडळी, नेक्स्ट स्टॉल आपण बघूया. कपड्यांचा आहे. नमस्कार ताई. तुम्हाला सांगाल तुमच्या स्टॉलवर काय काय आहे? लेडीज बॉटम वेअर आहे का? काय प्राईस असेल? 300 पासून चालू आहे ते 1100 पर्यंत. तर मंडळी बघू शकता, 300 पासून चालू आहे ते 1100 पर्यंत. नेक्स्ट स्टॉलवर आपल्याला काय काय बघायला भेटतं. ताई तुमचं नाव काय? ओके. तुम्ही सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय आहे? बाजरी चिवडा आहे का? कसा आहे बाजरी चिवडा? किती? 70ला पॅकेट आहे. कसं आहे? कसं ग्रॅम आहे? ओके. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मित्रांनो करू शकता. ही चकली कशी आहे? आणि हे केळीचे जे वेफर आहेत ते कसे आहेत? 80ला.
कसं ग्राम आहे? 200 ग्राम आहे. सो मंडळी बघू शकता असं यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत. आणि हे फणसाचे घरं आहेत ना तळलेले, कसे आहेत ते? 100 रुपये मित्रांनो, हे फणसाचे घराचे पॅकेट आहे. आपको तेल चाहिए तो तेल यूज कर सकते हैं, नहीं बिना तेल का फुल्का चाहिए आपको, जस्ट आप क्लोज किया तो रोटी फुल्के आएगा. आलू परोठा भी तैयार है. ठीक है, आलू परोठा. आलू परोठा भी तैयार है. आपको तेल चाहिए तो तेल भी यूज कर सकते हैं, बिना तेल का चाहिए तो बिना तेल का भी है. आता तेल कोणतं वापरलंय? तेल कोणतं वापरलंय? तेल कोणतं वापरलंय? उसका तेल भी यूज कर सकते हैं. आणि काय प्राइस आहे याची? एक्चुअली 5500 का है, ओके. डिस्काउंट में 4500 में मिलेगा. अरे वा, मित्रांनो डिस्काउंट प्राइस लावलेली आहे रोटी मेकर. नेक्स्ट स्टॉलला नमस्कार ताई, सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय आहे? नमस्कार, मी दक्षता मयूर मस्के आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे बेस्ट गोल्डन ड्रॉप. लाकडी खडा तेल आहे. ओके. माझ्या स्टॉलवर शेंगदाणा, सूर्यफूल, सनफ्लावर आहे, सनफ्लावर आहे म्हणजे करडई, तीळ, राई, जवस, काळी राई, पिवळी राई आहे. त्याच्यानंतर कोकोनटचं तेल आहे, म्हणजे कोकणातलं राजापुरी कोकोनटचं तेल आहे. ओके. हे 100 ml ची बॉटल आहे, 250 ml ची बॉटल आहे. कशी जरा प्राइस पण सांगाल तर बरं होईल. हां, हे 100 ml ची 80 रुपयाला आहे. ओके. आणि 1 लिटर घेतलं तर 470 ला आहे. अरे वा. आणि शेंगदाणा 1 लिटर 350 ला आहे. 5 लिटर घेतलं तर 1650 ला अरे आहे. वा. आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. फ्री होम डिलिव्हरी आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता? 9975333330. आणि दुसरं एक आहे 7888223233. त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तेल मागवू शकता. सो म्हणजे कार्डवर तुम्ही बघू शकता नंबर दिलेला आहे. आणि तेलाबरोबरच मिलेट्स आहेत. आणि मिलेट्सची खासियत अशी आहे की ते अनपॉलिश मिलेट्स आहेत, म्हणजे पॉलिश केलेले नाही. ओके. मिलेट्स हे पास्ता आहेत, मिलेट्सपासून बनवलेले, हे 60 रुपयाला आहे. ओके. आणि मिलेट्सपासून मॅगी बनवलेली आहे, अरे वा. तीही 60 रुपयाला आहे. म्हणजे मुलांच्या पोटात कोणत्या तरी प्रकारे. कशी ग्राम आहे ती? 175 ग्राम. 175 ग्राम. ओके. काय प्राइस बोललात? 60 रुपये. 60 त्याच्यामध्ये रुपये. मसाला वगैरे सगळं आहे. मुलं आवडीने खातात. अरे वा. त्यानिमित्ताने मुलांच्या पोटामध्ये ते मिलेट्स जातं. ठीक आहे, थँक्यू. नेक्स्ट स्टॉल बघूया आपल्याला. या स्टॉलवर काय काय बघायला भेटेल. नमस्कार ताई, तुम्ही सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय आहे? ड्रायफ्रुट्स लाडू आहेत, मेथी लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत, मखाना चकली आहे, नाचणीची चकली आहे, हे आपलं मखाना अरे आहे वा. चीजवाला. हे नाचणीचे चोकोज आहेत. नाचणीचे चोकोज चोकोज होममेड आहे का? होममेड आहे पूर्ण. काय प्राइस त्याची? ह्याची 70 रुपये. 70 रुपये. कसे ग्राम आहे ते? हे 100 ग्रॅम आहे. 100 ग्रॅम. 100 ग्रॅम आहे. कोथिंबीर वडी आहे. मला प्राइस पण सांगाल तर बरं होईल. कोथिंबीर वडी आहे ती 50 ला आहे. ओके. भोपळा आहे 50 ला. ओके. आपले मेथी लाडू आहेत ते 250 रुपये आहेत. अरे वा. म्हणजे पाव किलोचे आहेत. पाव किलोचे आहेत का? हां. आणि बाजूला काय बोललात? हे ड्रायफ्रुट्स लाडू आहेत. ते ओके. पण पाव किलो आहेत. पूर्ण तुपातले आणि 7 सीड्स आहेत त्याच्यामध्ये. अरे वा, ठीक आहे, धन्यवाद. मंडळी बघू शकता आणि इथे पण ताईचा आहे, इथे सर. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे हां, हे पॅम्पलेट आणि आहे. यांचं पॅम्पलेट पण आहे. सो मंडळी नेक्स्ट स्टॉल बघूया आपण. इथे कुर्तीज वगैरे लागलेले आहेत, पाहू शकता. दादाला याची प्राईस विचारा. आता काय प्राईस आहे कुर्तीची? 650ची. साईज काय काय असेल? सर या दादाकडे बघा, एल पासून XXL ची सर्व साईज आहे. काय प्राइस बोला तू? सर 950 का आएगा, शॉर्ट कुर्ता 650 का आएगा सर. ओके. 250 का आएगा सर. तिकडे लावलेले आहेत ते का? बेबी के लिए किड्स वेयर. ओके. तर मंडळी पाहू शकता, नक्की एकदा आलात तर भेट. बघू शकता नेक्स्ट स्टॉल आहे साड्यांचा. बघूया इथे साड्यांचे कलेक्शन आपल्याला कशी बघायला भेटत आहेत. नमस्कार ताई, मला सांगू शकता तुमच्या स्टॉलवर कशा कशा साड्या आहेत, कुठले कुठले कलेक्शन आहेत? वेस्ट बेंगॉल साडी आहे का? ओके, मतलब हँडमेड बोललात का? हातमागाची साडी आहे. अरे वा, काय प्राईस काय असेल? 650 स्टार्टिंग आहे. त्यानंतर वेगवेगळी ओके, 750 मधून मित्रांनो बघा प्राईस चालू झालेले आहेत. आणि इथे साड्या बघा लावलेल्या आहेत. तर नक्की एकदा कोकण जत्रेमध्ये आलात ना तर इथे भेट द्या. ह्याची काय प्राईस आहे? 1550. 1550. वा, एकदा जरा खोलून दाखवाल का?
म्हणजे बघू शकता 1550 साडीची प्राईज आहे. अरे वा, थँक्यू. म्हणजे आपण नेक्स्ट स्टॉल बघूया. नेक्स्ट स्टॉल आहे ज्वेलरीचा. नमस्कार ताई, तुमच्या स्टॉलवर काय काय मला सांगाल का? नमस्कार सर्वांना आयोजकांना सर्वप्रथम धन्यवाद काय प्राईस सांगाल का? प्राईस ब्रेसलेटची 550 आहे, चेन्स आहेत तर 500 पासून स्टार्टिंग आहे. ओके. आणि याचे मंगळसूत्र आवले कसे आहेत? ते 425 पासून स्टार्टिंग आहे. 425 पासून. स्टार्टिंग ओके. आणि हे जे कानातले आहेत ते 95 सिंगल बेस आहे, 400 पासून स्टार्टिंग आहे. 400 पासून. ओके. रेग्युलर पे यूज करू शकतो का? आणि या मंगळसूत्राची प्राईस 425 ते 520 550 पर्यंत आहे. मित्रांनो बघू शकता अशी ज्वेलरीज लागलेली आहेत. ताई हा सेट कसा आहे? याची प्राईस 1700. आणि याची हा पहिल्याच जो आहे तो 3300. ओके. सो मंडळी बघू शकता या स्टॉलवर एकदा आलात तर नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद ताई. नेक्स्ट स्टॉल बघू आपण, साडींचं आहे. ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा ना. माझं नाव रुही सातपुते. तुमच्या स्टॉलवर काय काय आम्हाला सांगाल? माझ्या ब्रँडचं नाव कलासुंदर आहे आणि माझ्या स्टॉलवर तुम्हाला बघायला मिळेल डिझायनर साड्या ओके. आणि डिझायनर शर्ट्स आहेत. शर्ट्स देखील आहेत का? हो, शर्ट्स पण आहेत. शर्ट्स फॉर मेन्स आहे आणि या शर्ट्समध्ये तुम्हाला साईज स्मॉल टू XXL साईज मिळेल. ओके. ओके. हे सगळे कॅज्युअल वेअर शर्ट्स आहेत, पार्टीजला घालू शकता किंवा मग फ्रेंड्सबरोबर बाहेर जाताना तेव्हा घालू शकतो. ह्या पण सगळ्या पार्टी वेअर साड्या आहेत. या सगळ्या डिजिटल प्रिंटेड साड्या आहेत. ओके. आणि या स्वतः सगळ्या मी डिझाईन केलेल्या साड्या. तुम्ही स्वतः डिझाईन केलेत का? अरे वा. आणि ह्या तुम्हाला 1200ला मिळतील आणि जर तुम्ही एकापेक्षा जास्त साड्या घेतल्या तर तुम्हाला डिस्काउंटेड रेटमध्ये मिळेल. ओके. म्हणजे जास्त असे लॉटमध्ये जेव्हा घेतलं तर डिस्काउंट भेटू शकतो. अरे वा. आणि शर्टची प्राईस तुम्ही सांगितलात नाही. प्राइस 550 आहे. 550. 2 शर्ट घेतले तर तुम्हाला 500ला एक शर्ट मिळेल, म्हणजे 1000ला 2 शर्ट मिळतील. ओके. आणि ह्याच्यात तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज बघायला भेटतील. प्युअर कॉटन शर्ट आहे, रेयॉनमध्ये शर्ट आहे आणि कॉटन आणि रेयॉन मिक्स शर्ट्स पण आहेत. आणि ओके. समर कलेक्शन जस्ट मी लॉन्च केलं आहे. तुम्ही लॉन्च केलंय का? अरे वा. तर माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे 2 आणि माझं नवीन कलेक्शन बघायला नक्की या. नक्की नक्की. तुमचं कॉन्टॅक्ट वर सांगू शकता? माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9757393706. ठीक आहे, धन्यवाद. थँक्यू. सो मंडळी बघू शकता असं या कोकण जत्रेमध्ये ना बसण्याकरिता चेअर्स लावलेले आहे आणि समोरच बघा कार्यक्रम चालू आहे आणि इथे कॉपीराइट येण्याची शक्यता आहे. मंडळी बघू शकता इथे मुखवास आहे आणि देखील पर्स देखील लावलेले आहेत. आपण आपल्या बॅगची या ठिकाणी समाजावर जमा करायचे. ओके. बॅगची मला प्राईस सांगू शकता? वयोगटातील शेवटचे स्पर्धक आहेत. ओके. 100 पासून चालू आहे ते 800-900 पर्यंत. कॉटनमध्ये वॉशेबल आहेत, नॅचरल कलर पासून आहेत त्या. अरे वा. मित्रांनो पाहू शकता. आणि इथे मुखवास देखील आहे. मुखवास कसं आहे? उपवास 50 रुपये 100 ग्रॅमपासून स्टार्टिंग आहे, 200 रुपये 250 रुपये. ओके. ठीक आहे, धन्यवाद. मंडळी बघू शकता नेक्स्ट स्टॉल आला आहे, आंब्याचा स्टॉल आहे. ते महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झालेले आहे. दादाला प्राईज विचार. दादा कसे डझन आंबे आहेत? साईजनुसार आहे 700 रुपये डझन ते 800 रुपये डझन. ओके. 700 रुपये डझन पासून ते 800 पर्यंत. रत्नागिरीचा हापूस आंबा. रत्नागिरीचा हापूस आंबा आहे का? तर मंडळी बघू शकता 700 पासून चालू आहे. 700 आणि 800. 800 हा 700 आहे. ओके. हा वरचा 800 आहे का? हा वरचा हा 800 आहे. हा 800 आहे मित्रांनो. हा 700 आहे ना? सरबत तुम्हाला गोड आहे, तयार आहे. याच्यामध्ये 110 रुपये अर्धा लिटर. याच्यामध्ये कॅन सेम आहे, कॅननी बाकी सेम आहे, बाकी काय नाही. लोणचं कोणतं देऊ? कैरी छिंद आहे, मिक्स आहे, गोड आहे, लिंबू आहे, लिंबू मिरची आहे, आंबोशी आहे, आंबा आहे. कविश मिळणार. आंबोशी 2 आहे, याला फेसलेली मोहरी कविश चढवते मिळणार. आणि हे रेग्युलर सवय आहे 10. पण इथे पण 110 रुपये. याच्या केशरमध्ये क्वालिटी बघा, जाड किती आहे बघा. कसं ग्रॅम आहे ते? अर्धा लिटर येतात 110 रुपये. अर्धा लिटर 110 रुपये. आणि हे फणसाचे ते तळलेले आहे ना? तळलेले फणसाचे घरी, खोबरेल तेलाचे. कसे आहे ते? 80 रुपये 100 ग्रॅम. 80 रुपये 100 ग्रॅम. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगाल? सुमन विजय परब. तुमच्या स्टॉलवर काय काय आम्हाला सांगाल का? स्टॉलवर पूर्ण कोकणी मेवा मिळेल तुम्हाला. घरगुती पिठं, मसाले. ओके. मला आता काजूची प्राईस सांगाल का? हे 250 रुपये पाव किलो आहे. 250 रुपये पाव किलो. सालवाले 200 रुपये. 200 रुपये पाव किलो.
ओके. आणि आमरस कसा आहे? 200 रुपये अर्धा लिटर. तर मंडळी नेक्स्ट स्टॉल बघतो आपण तन्वी फूड्स. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा. ओके. तुमच्या स्टॉलवर काय काय बघायला भेटेल आम्हाला? प्राईस जरा सांगाल? 80 रुपये अर्धा किलो. ओके. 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 मला प्राईस सांगाल का? 150 रुपये लिटर. ओके. अरे वा. आणि ते खाजा लावलेलं खाजाची प्राईस काय? 50 रुपये. ओके. आंबा सिरप आहे, अर्धा लिटरची आगळची बॉटल आहे, आवळा सरबत प्लेन आवळा सरबत आहे. कसं आहे? हे 100 रुपये. 100 रुपये. धन्यवाद. स्टॉल बघूया आपण. टी शर्ट इथे लागलेले आहेत विविध प्रकारचे बघा, असे स्टेटस लिहिलेले आहेत. मयूर चौगुले. मला सांगू शकता टी शर्टची प्राईस काय आहे? लहान मुलांचे 300 350. ओके. मोठ्यांचे 500. ओके. 300 पासून सुरुवात येते 500 पर्यंत. सो मंडळी बघू शकता विविध प्रकारचे असे टी शर्ट लावलेले तिकडे आणि छान अशी बघा लिहिलेले. नमस्कार दादा, काय नाव तुमचं? तुषार. तुषार. मला सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय? पावजी मटन आहे सुक्कावालं. ओके. कसं आहे ते? ते 300 रुपये डब्बा. ओके. 300 रुपये डब्बा. हा 300 मिली. ओके. आणि हे सावजी सुक्का चिकन आहे. ओके. हे सावजी ग्रेव्हीवालं मटन. हे सावजी चिकन रस्सावालं. मटन किमा. ओके. चिकन किमा पाव, कलेजी पाव, मटन कलेजी, खरडा चिकन, हिरवा मसाला आणि भाकरी गरम गरम. भाकरी पण आहे का? ते खावे. ओके. थाळी जर घेतली तर आपण कशी भेटेल? मटन थाळी 350, चिकन थाळी 300. त्यामध्ये सुक्कं पण येईल, ग्रेव्ही पण येईल, भाकरी राईस सगळे. अरे वा. मटनमध्ये सुक्कं मटन, ग्रेव्ही, भाकरी, राईस. अरे वा. आणि चिकनमध्ये पण सुक्कं, ग्रेव्ही, भाकरी आणि राईस. अरे वा. तो मंडळी बघू शकता अंजली महिला बचत गट असं स्टॉलचं नाव आहे. धन्यवाद दादा. ताई नमस्कार, हाय. तुमच्या स्टॉलचं नाव सांगू शकता? आमच्या स्टॉलचं नाव आहे श्री साई समर्थ. तुम्ही सांगू शकता काय काय तुमच्या स्टॉलवर? हो, आमच्या इथे चिकन भाकरी आहे, चिकन फ्राय आहे, आमरस आहे, आमरस शॉर्ट्स आहेत, आमरस पुरी आहे आणि कोलंबी राईस सुद्धा आहे. ओके. आणि जेवल्याच्या भज्या पण आहेत. अरे वा. तुम्ही सगळी प्राईस इथे लावलेली आहे बरोबर? तो मंडळी बघू शकता स्टॉलचं नाव आहे श्री स्वामी समर्थ आणि प्रत्येकाची प्राईस लावलेली आहे. धन्यवाद ताई. नेक्स्ट स्टॉल आहे शेगाव कचोरी. याचा आपण भाईंदरला पण व्हिडिओ केलेलाच आहे. नक्की जाऊन आपल्या आधीच्या व्हिडिओला पण बघू शकता तुम्ही. ते शेगावची कचोरी आहे आणि या काकांची आजची तर आपण पुरणपोळी खाल्लेलीच आहे. ते बघू शकता इकडे प्राईस देखील लिहिलेली आहे. खूप चांगलं एक ट्रेंड आहे सध्या की लोक आता नेक्स्ट स्टॉल आहे खरवसचा. दादा नमस्कार, तुमच्याकडे खरवस आहेत. कसे आहेत खरवस? 150ला पाव किलो गुळाचं आहे. सेम रेट आहे का? सो मंडळी बघू शकता त्यांचं कार्ड देखील दिलेलं आहे. सो असं एक खरवसचं स्टॉल आहे. दादा नाव काय तुमचं? योगेश. अरे वा. धन्यवाद. या स्टॉलवर कैरी पन्ना पण आहे. दादा कसं आहे? 30 रुपये ग्लास. स्टॉल आहे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल आहे. नमस्कार ताई, मला सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय आहे आणि मला प्राईस पण जरा कळेल? हे सगळे हायब्रिड आणि जर्मन सिल्वरमध्ये चोकर आणि कानातले. ओके. रिंग स्टार्ट फ्रॉम 100 रुपीज, 100 to 250. ओके. 100 पासून चालू आहे. ओके. मध्ये ब्रेसलेट्स आहे, सेमी प्रेशियस क्रिस्टल्स आहे. अरे वा. कसं आहे? वेगवेगळे डिझाईन्स आहे 350 ला. 350 हां, वेगवेगळे डिझाईन्स आहे. मी घातले तसे आहे. मॅग्नेटिक हे सारे डिझाईन्स आहे याच्यात. अरे वा. बघू शकता ताईने पण हे घातलेलं आहे. कसं आहे ताई हे? 350. 350ला बघू शकता. अमेरिकन डायमंड्समध्ये रोटेटिंग मॉडिफाय केलेली रिंग्स आहे. अरे वा. मॉडिफाईड चेन आहे जे माझे आउट ऑफ इंडिया कुरिअर होतात. आणि अल्टिमेटली गाण्यामध्ये सगळ्यांचे आवाज वेगळे असतात. काय प्राईस याची? हे डिपेंड्स 150 200. ओके. आणि तुम्ही रिंगची प्राईस काय बोललात? सर्वात जास्त इम्पॉर्टंट रिंग स्टार्ट फ्रॉम 100. 100 पण चालू आहे. 300 350. 350 पर्यंत आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्ही लक्ष द्या आणि असेच गात राहा. आणि हे गळ्यातलं मॅडम सेट बनवलं कसं आहे हा? आणि आम्हाला बोलवा. 200ला आणि ते 400ला आहे. ओके. स्टेनलेस स्टील आता मी काय गाव इथे चांगले चांगले गायले ते सगळे क्रिस्टल्समध्ये गळ्यातले. अरे वा. हे आता खूप ट्रेंडिंग आहे इंस्टाग्राम. ओके. काय प्राईस त्यांची? हे 700 ला आहे,
700 ओके. आणि हे 500. धन्यवाद ताई. ताई नमस्कार, काय नाव तुमचं? माझी हिरकणी तेजल लाईक वाढलेली आहे. ओके, तुमच्याकडे काय काय मला सांगू शकता? माझ्याकडे स्पेशली सगळे खणाचे दुपट्टास, इलकर साड्या, टिश्यूच्या साड्या, ओके. वर्कच्या साड्या, हे सगळं कलेक्शन आहे. त्याची प्राइस मला सांगू शकता? स्टार्टिंग आपल्याकडे आहे 1150 पासून स्टार्ट आहे. ओके दुपट्टा जे आहे स्पेशली आपण खणाचे दुपट्टे करतोय, ओके. त्याची किंमत आहे 800 रुपये. 800 रुपये. 800. ओके. आणि हे कलेक्शन तुम्हाला स्पेशली कुठे भेटत नाही. अरे. आणि माझी हिरकली ही ब्रँड एक 25 वर्ष जुनी आहे. आपलं हास्य जत्रेचे सगळे सेलिब्रिटी आपल्याकडे खरेदी करतात. अरे वा. स्पेशली आपल्याला जी पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत साड्यांच्या ह्याच्यामध्ये. आता नाचगं घुमाचे जे ऑडिशन आपलं प्रमोशनला जे कॉस्ट्युम घालत होत्या त्या ते सगळं आपलं costume. ओके, म्हणजे तुमच्याकडूनच गेलंय का? अरे वा, धन्यवाद ताई. आपण नेक्स्ट स्टॉलला जाऊया. नमस्कार दादा, जय शिवराय. सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय आहे? आपल्याकडे महाराष्ट्र सह्याद्री आणि गडकिल्ले प्रवास या सगळ्या टी शर्ट्स बॅचेस ओके आणि फ्रेम्स मिळतात. ओके, महाराजांची फ्रेम्स आहे, कशी आहे ही? 1500 1500 आहे का? स्वतः डिझायनर आहे. तुम्ही स्वतः डिझाइन केली का? अरे वा, सगळं तुम्ही स्वतः डिझाइन केले, म्हणजे सर्व हँडमेडच आहे. अरे वा. 3000 ट्रायंगल एकत्र करून फ्रेम बनवली गेली. मित्रांनो बघू शकता 3000 ट्रायंगल एकत्र करून ही डिझाईन अशी म्हणजे महाराजांची बनवली आहे. अरे वा. ओके टी शर्टची प्राइस काय आहे? 400 पासून चालू आहे. कोणतीही टी शर्ट 400. अरे वा. म्हणजे बघू शकता टी शर्ट पण लावलेले आहे तिकडे. आणि याची प्राइस काय बोलला दादा? 50 रुपये. ओके म्हणजे नेक्स्ट स्टॉलला बघूया आपण. इथं ज्वेलरीचं स्टॉल आहे. नमस्कार ताई, तुमच्या स्टॉलवर काय काय मला प्राइस सांगाल का? 200 स्टार्टिंग है. ओके. आणि सगळं माइक्रो पॉलिश मध्ये है. मतलब आपको हेवी पसीना खराब नहीं होगा, जैसा है वैसे ही रहेगा. ओके. आणि याची? स्टेनलेस स्टील मध्ये पण आहे डेली वेअरचं. ओके. आणि हे जे कानातले आहेत ते कसे आहेत? हे सगळं ब्रास बेस अँटिक इयरिंग्स आहे. 200 पासून स्टार्ट होते. 200 पासून स्टार्ट आहे का? अमेरिकन डायमंड मध्ये पण आहे सेट्स. हां. आणि हे कॉपर बेस्ड साऊथ इंडियन सेट्स. ओके, कसे आहे? साऊथ इंडियन सेट्स आहे 1800. 1800. आणि हे सगळे हँडमेड आहे. हे हँडमेड आहे का? तुम्ही स्वतः बनवलेत का? हा, मी स्वतः बनवते. अरे वा. कशी प्राइस आहे? 300 स्टार्टिंग आहे. 300 आहे. 300 पासून स्टार्टिंग आहे. आणि this अरे वा, मस्त. आणि जे समोर कानातले लावले त्याची प्राइस काय होते? 100 पासून स्टार्ट. 100 पासून चालू आहे. ओके, धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ. तर मला सांगाल का तुमच्या स्टॉलवर काय काय आणि प्राइस जरा सांगाल? सोलार निरंजन्स पण आहे. ओके. सोलारवरती चार्ज होणार, मोबाईलच्या चार्जर पण चार्ज होणार. 1 वर्ष वॉरंटी आहे. अरे वा. त्याला 15 ते तास आणि 24 तास. हे ओके. 24 तास पण जाणार आणि 15 तास जाणार. डान्सिंग प्राइस मला कळेल का? याची प्राइस 1000 पासून स्टार्टिंग आहे. 1000, 1200, ओके. 1100. आणि जी स्वामींची इथे मूर्ती आहे ती कशी आहे? 3500 ला मूर्ती, 9 इंच वॉशेबल आहे पूर्णपणे. 9 इंच आहे का? येस, ही 7 इंच आहे. 1200 रुपयाला. 1200 रुपयाला. फ्लोटिंग शिफ्ट आहे माझ्याकडे. ओके. या प्रकारे तुम्हाला अरे वा. कार डॅशबोर्ड वरती आणि डेस्क वरती ठेवण्यासाठी ॲस्ट्रॉनॉट प्रोजेक्टर विथ मून आहेत. फायर दोन्ही आहे वगैरे. ओके. कशी आहे ती? त्याची रेंज आहे 1100, 1300, 1650. आणि ती समई फिरते कशी आहे? रिव्हॉल्विंग समय आहे. किती तास पण चालू ठेवा ती अशीच भेटत राहणार पूर्णपणे. अरे वा. चांगलं डेकोरेशन कशी आहे ती? 1000 ला रेंज आहे. 1000. आणि आपली माऊली कशी आहेत? छोट्या मोठ्या वस्तू विठ्ठलाची मूर्ती फायबर मध्ये आहे. ही मूर्ती तुम्हाला 2100 रुपयापर्यंत आहे. 2100 पर्यंत. काम करण्यास प्रोत्साहन बघू शकता मित्रांनो, स्वामी बसलेले आहेत. कसं आहे? वटवृक्ष 2850 आहे. 2850. 2850 बेस मोठा आहे. बर्गतचं पूर्ण भरलेलं आहे वगैरे सर्व तुम्हाला दिसेल. मागे जो लाईट लावलाय तो LED लाईट नाही, एकदम COP पॉवरफुल लाईट आहे. अरे. फॅन आहे, मिनी कूलर फॅन आहे, सोलर लॅम्प्स आहेत. कशी फॅनची प्राइस आहे? त्याची 1000 आहे. 1000. 500 रुपये, 1000 रुपये, 1400 रुपये. हा एक लोटस आहे क्रिस्टल सोलार वरती फिरणार पूर्णपणे. अरे वा. काय प्राइस त्याची? 900 रुपये. 900 रुपये. दादा तुमचं नाव काय? राजाराम गोसावी. ओके, थँक्यू, धन्यवाद. नेक्स्ट स्टॉल तुम्ही बघू शकता. कुर्तीचा नेक्स्ट स्टॉल आहे. ताई नमस्कार, तुमचं नाव काय? अपंगत्वावर मात करण्यासाठी हरियाणा ओके, तुम्ही सांगू शकता तुमच्या स्टॉलवर काय काय मला प्राइस सांगाल? आमच्याकडे रेडीमेड ड्रेसेस आहे. ओके.
ओके खूपच कुर्तीज आधार आहे आहे. त्या ड्रेसेसमध्ये 2 पीस आमच्या या कार्याला ओके. केसरी टूर सारख्या मान्यवर कॉटन कलेक्शन आहे मला प्राईस कळेल का 3 पीसची प्राईस काय असेल? 3 पीसची आणि प्राइस म्हणून आज 950 या पासून ठिकाणी ते अर्थात 1500 आव्हान पालक ओके 950 पासून चालू आहे 950 पासून मित्रांनो चालू आहे. बघू शकता इथे कुर्ती अशा प्रकारे लावलेले आहे. आपण कोकणच्या भूमीमध्ये आलेलो आहोत. कोकणचा सुकामेवा, कोकणचे विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि म्हणून कोकणची लोककला मग नमन असू द्या, झाकडी असू द्या, असे वेगवेगळे प्रकार आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे सगळ्यांचा आवडता प्रकार म्हणजे दशावतार. डॉक्टर तुळशी बेहरे प्रस्तुत श्री सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ डोंबिवली यांच्या वतीने पौराणिक कथांचा दशावताराचा कार्यक्रम या ठिकाणी या मंचावरून होणार आहे आणि सोबत या ठिकाणी आमच्या उजव्या बाजूला जी स्क्रीन लागलेली आहे त्या स्क्रीनवरून आपण पाहू शकणार आहोत IPLचा सामना. तर चला थोड्या वेळातच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आपण आपली सीट या ठिकाणी बुक करून ठेवलेली आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल, आपण या अस्तित्वाच्या वतीने आयोजित या कोकण जत्रेमध्ये आलेला आहात. सो मंडळी आजच्या आपल्या व्हिडिओवर एवढंच ठेवत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय.